शिवा चमके. आजची राईड अभिजितच्या संकल्पनेतून. आज आपण शिवजयंतीमुळं शिवसृष्टीला अकलूजला चाललेलो आहोत आणि ह्या राईडमध्ये सर्वांचा सहयोग अगदी महत्त्वाचा होता आणि सर्वजण पहाटे 4 वाजता उठून तुझ्या भीतीनं माझ्या मॅसेजला दाद देऊन सामील झाले. त्याबद्दल सर्वांचे आभार. आणि हे अशीच राईज उत्तरोत्तर तुमच्याबरोबर घडो ही ईश्वरचंदी मी इच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. चीता मृगझुंड पर भूषण में तुंड पर जैसे मृगराज है. तेजतम अंश पर कन्यजनी कंस पर धूमलिच्छ वंश पर शेर शिवराज है. जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी. सर आपलं नाव? माझं नाव श्रीकांत सुरेश राऊत. सर आपलं? माझं तानाजी लहूराव काशीद. शिवसृष्टीविषयी आम्हाला थोडीशी माहिती. प्रथमतः या ठिकाणी आज सर्व पंढरपूर सायकल क्लबचे सदस्य, त्याचप्रमाणे आमचे मित्र संतोष कवडे, महेश भोसले सर, त्याचप्रमाणे श्री जाधव सर, सर्व या ठिकाणी पंढरपूर सायकल क्लबचे सदस्य या ठिकाणी शिवसृष्टीमध्ये उपस्थित झालेले आहेत. त्याबद्दल सर्वप्रथमतः मी अकलूज रॉयल रायडर्सचे च्या वतीनं तुम्हा सर्वांचं या ठिकाणी प्रथमतः स्वागत करतो. आमच्या या रॉयल रायडर्सचे सर्वेसर्वा मान्य श्री धैर्यशील मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पुणे मुंबई सायकल राईड झाली. याच्यामध्ये आम्ही आमच्या या क्लबचे 25 सदस्यांनी या ठिकाणी सहभाग घेतलेला होता. आज आपण या शिवसृष्टीमध्ये आलेला आहात. या शिवसृष्टीबद्दल मी थोडक्यात माहिती सांगतो. आमच्या महाराष्ट्र राज्याचे नेते मान्य श्री उपमुख्यमंत्री मान्य श्री विजयसिंह शंकरराव मोहिते पाटील साहेब, त्याचप्रमाणे सहकार मर्शी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन मान्य श्री जयसिंह मोहिते पाटील साहेब आणि मान्य श्री धैर्यशील मोहिते पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचप्रमाणे अकलूजचे सरपंच मान्य श्री शिवतेसिंह मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या शिवसृष्टीचं निर्माण या ठिकाणी करण्यात आलेले आहे. या ठिकाणी शिवजन्मापासून ते शिवराज्याभिषेकापर्यंतची सर्व स्टॅच्यू या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळत आहेत. कारखान्याचे जे अध्यक्ष आहेत जया बाळदा यांनी याला थोडं गेट करून वगैरे थोडं जरा इथं सुशोभीकरण केलं. पहिल्यांदा तिथं बाग होती पहिली, बागेचं परत रूपांतर परत शिवसृष्टीमध्ये केलं. त्यांना ती अशी कल्पना सुचली बाबा शिवसृष्टीचे सगळे देखावे करावे. पुरंदरे बाबा पुरंदरे आहेत ना, त्यांच्या मार्गदर्शनाखाली अशी शिवसृष्टी उभा केली आहे जन्मापासून. भरे बादल गरजे गरजे तलवार उड़े बिजली कड़के कड़के बगर
शिवा चमके तेज तिलक तलवार शिवाजी हो शंभू रूप अवतार शिवाजी हुई धरा धन्य जन लाल शिवाजी राखी केसरिया की लाज शिवाजी तेज तिलक तलवार शिवाजी हो शंभू रूप अवतार शिवाजी हुई धरा धन्य जन लाल शिवाजी राखी केसरिया की लाज शिवाजी. त्याने सर्व महाराष्ट्रामधील किंवा देशामधील जे काय जलदुर्ग असतील, भुईकोट किल्ले असतील, त्यांच्या सर्व प्रतिकृती या ठिकाणी आहेत पाहण्यासाठी. लढले मातीसाठी फाडला कोतळा नाही चालू दिल्या कुटीनीती मुघलांच्या उराव फडकवला भगवा हाती मुघलाचा बाप राजा माझा सूर्य उन तेच होता राजा माझा हर हर करी गाजा वाजा हर हर करी उभा केला. नदी 2 जिल्ह्यांची सीमा आहे. नदीच्या पलीकडे पुणे जिल्हा आणि नदीच्या अलीकडे सोलापूर जिल्हा. पंढरपूर सायकलर्स क्लब यांनी आज अकलूजच्या सायकलिंग करत पंढरपूरहून अकलूजपर्यंत या ठिकाणी भेट दिलेली आहे. त्याबद्दल रॉयल रायडर्स अकलूज या क्लबच्या वतीनं मी आपल्या सर्व सायकलिस्टचं या ठिकाणी मनापासून हार्दिक स्वागत करतो. आज आपण या ठिकाणी सातवाहनकालीन आणि नंतर शिवकालीन अशा पद्धतीचा अकलूजच्या भुईकोट किल्ल्याला आपण या ठिकाणी भेट दिलेली आहे. आणि पूर्वीपासून हा अतिशय प्राचीन पद्धतीचा हा किल्ला आहे. पहिल्यांदा सर्वात प्रथम सातवाहनकालीन काही शिलालेख आतमध्ये आहेत. त्यानंतर सगळ्यात मोठ्या प्रमाणात म्हणजे विरगळ जे आहेत ते आपल्या या किल्ल्यामध्ये सापडतात. आणि त्यानंतर मोहिते पाटील कुटुंबांनी या किल्ल्याला पूर्वीपासूनच चांगलं या ठिकाणी वैभव प्राप्त करून दिलेलं आहे. आणि त्यानंतर महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री माननीय आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेब यांनी या शिवसृष्टीला एक वेगळं वैभव निर्माण करून दिलं. आणि त्याचबरोबर दादांनी अकलूज परिसरामध्ये जे काही पर्यटनाची दुसरी काही स्थळं निर्माण केलेली आहेत, आनंदी गणेश असेल, अकलाई देवी मंदिर असेल, शिवपार्वती मंदिर असेल, शिवामृत असेल, लेजर शो असेल, सयाजीराजे वॉटर पार्क असेल, यासारख्या सगळ्या पर्यटन स्थळामुळं आज अकलूज जगाच्या नकाशावरती एक चांगलं पर्यटन स्थळ म्हणून या ठिकाणी नावारूपाला आलेलं आहे. आज तुम्ही या ठिकाणी आवर्जून अकलूजला आलात त्याबद्दल रॉयल रायडर्स अकलूज या सायकल क्लबच्या वतीनं आपल्या सर्वांचं मी या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. आणि रॉयल रायडरचे आमचे ज्येष्ठ सायकलिस्ट आदरणीय प्रकाश कांबळे सर यांना विनंती करतो की त्यांनी पंढरपूर सायकल क्लबचे सन्माननीय विठ्ठल पाटील साहेब यांचा या ठिकाणी सन्मान. अकलूज येथील शिवसृष्टीला भेट दिली आणि आम्हाला या ठिकाणी सर्व काही मदत या ठिकाणचे कर्मचारी असतील, त्याचबरोबर रॉयल रायडर्स सायकल्स क्लब अकलूज यांच्या वतीने आम्हाला पूर्ण मदत मिळाली. त्यामुळे आम्ही पंढरपूर सायकल्स क्लबच्या वतीने आभार मानत आहे. आणि लोकांना उत्तम आरोग्य, उत्तम स्वास्थ्य लाभावं यासाठी आपण सर्वजण मिळून प्रयत्न करूयात. आपण आलात त्याबद्दल मनपूर्वक आपलं परत अकलूज राईडसाठी आल्यावर आता आम्ही जिजामाता शिक्षण प्रसारक मंडळमध्ये थांबलेलो आहे. जाताना नॉनस्टॉप 50 किलोमीटर जायचा मानस आहे. बघू काय काय होतंय. अकलूज राईड आज करताना रिटर्न येताना आता तोंडल्या बोंडल्यापर्यंत आले. सोबत कवडे सर आहेत, बाकीचे रायडर्स उतरा रण पर जब खूब लड़ा वो जादू जन जन पर खून बहा. मोबाईल घेऊन आपण स्पीड ब्रेकर